यवतमाळमधून आषाढी वारीनिमित्त आज दिव्यांग दृष्टीहीनांची पायी वारी हरिनामाच्या गजरात पंढरपूरकडे रवाना झाली. दिव्यांगांची ही महाराष्ट्रातील पहिलीच वारी असून यवतमाळ येथील सेवा समर्पण प्रतिष्ठान आणि दिव्या संघ हे या वारीचे आयोजक आहेत. शहरातील ओम सोसायटीतील अष्टविनायक गणपती मंदिरातून संत सुरदास यांची प्रतिमा आणि पादुका घेऊन ही वारी पंढरपूरकडे रवाना झाली असून वारीचा पहिला मुक्काम आज भांब राजा येथे राहणार आहे. दररोज किमान 20 ते 25 किलोमीटरचा प्रवास करत हे वारकरी आर्णी, दिग्रस, पुसद, कमळनुरी, परभणी, परळी, अंबेजोगाई, करडुवाडी मार्गे पंढरपूरला पोहोचणार आहेत. 23 दिवस 521 किलोमीटरच्या या प्रवासात ठिकठिकाणी भजन, कीर्तन असे कार्यक्रमही आयोजित करण्यात आले. तर मला या पालखीत सहभागी होऊन खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे. कारण तर भारताच्या इतिहासात दिव्यांगांसाठी काढलेली संत सुरदास महाराजांची ही पालखी खूप म्हणजे अप्रतिम आहे आणि मला खूप आनंद होत आहे या पालखीत सहभागी होऊन. आणि या पालखीत सहभागी होऊन नुसता आनंद लुटताही येतो आणि पंढरपूरलाही मला जायचं होतं तर तेही बघता येत आहे. त्यामुळे म्हणजे मला दुगना आनंद होत आहे की म्हणजे दोन्ही गोष्टी या पालखीमध्ये मला बघायला मिळत आहेत. आणि संत सुरदास महाराजांची भारताच्या इतिहासातील प्रथमच दिव्यांग पालखी आहे, त्यामुळे मला अजून आनंद होत आहे कारण मीही दिव्यांग आहे. तर ही पालखी दिव्यांगांसाठी असल्यामुळे मला खूप आनंद होत आहे. इथे शेकडो वर्षापासून पंढरपूर येथे वारकरी दिंडी घेऊन येतात. असंख्य दिव्यांग लोकही विविध वारीतून पंढरपूरला जातात, मात्र फक्त दिव्यांगांची ही स्वतंत्र अशी पहिलीच दिंडी आहे. या वारीत दिव्यांग संघाचे अध्यक्ष प्रवीण कठाळे, सेवा समर्पणाचे अध्यक्ष प्रशांत बनगिनवार, दिंडीचे संयोजक तसेच दिव्यांग संघाचे संचालक सदानंद तायडे, प्राची बनगिनवार सहभागी झाले असून आज दिंडी रवाना होते वेळी सर्व सेवा समर्पणाचे पदाधिकारी आणि भक्त उपस्थित होते. पांडुरंगाचे ते डोळ्याने जरी ते पाहू शकत नाही, पण त्यांना पांडुरंगांनी पाहिलं पाहिजे, यांचा स्पर्श पांडुरंगांना झाला पाहिजे, पांडुरंगांना बी यांच्याबद्दलच्या ज्या वेदना आहेत त्या कळल्या पाहिजेत. म्हणून हे मुलं स्वतः पांडुरंग आम्ही मुलांसंग बोलतो, अरे तुम्ही तर आता इठ्ठलाला पाहू शकत ना, मग तुम्ही काय करसाल? तर ते म्हणे आम्ही जरी इठ्ठलाला पाहू शकलो नाही, पण इठ्ठल आम्हाला नक्की पाहिल, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे जात आहे. आमचे 20 अंध मुलं आणि 5 हे त्यांना गाईड करण्यासाठी असे 25 लोकांची ही वारी आम्ही इथून जातो. पूर्ण 521 किलोमीटरचा प्रवास आहे, 22 ठिकाणी मुक्काम राहणार आहे आणि 23व्या दिवशी 17 जुलैला एकादशीला आम्ही तिथं पोहोचणार आहे विठ्ठलाच्या चरणी. इथून यवतमाळवरून ती मराठवाड्यामध्ये जाईल, मराठवाड्यामधून मग मधातला जो सोलापूरचा पट्टा आहे